नमस्कार, मी अक्षय इंडिकर. त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाळे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस? त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं, त्याच्यातल्या अडचणी, त्याच्यातल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज या 4 फिल्म्स केल्यानंतर मी शेअर करायला खूप उत्सुक आहे. तुमच्यासारख्याच विचार करणारी, तुमच्यासारख्याच अडचणींमधून जाणारी अनेक माणसं, अनेक नवे फिल्म मेकर्स या लॅबच्या निमित्तानं तुम्हाला भेटतील. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी. कालच वैभववाडी नगर परिषद आणि रोटरी क्लब यांच्या वतीने वैभववाडी महोत्सव कार्यक्रम आयोजित केला होता. खरं तर रोटरी क्लब ही NGO आहे, नॉन पॉलिटिकल संस्था आहे. वैभववाडी चांगलं कार्य करते, कामं करते. परंतु अशा ठिकाणी सुद्धा जेव्हा एक स्थानिक प्रतिनिधी आमदारासारख्या पदावर असताना जी काय भाष्य करतात, जो काय त्यांनी प्रोटोकॉल ठेवायला पाहिजे ते टाळतात, आणि जी संस्कृतीची लेवल त्यातून दिसते ते नक्की रोटरी क्लब असो किंवा वैभववाडीच्या संस्कृतीचं वैभव असो, यास लाजिरवाणा आहे. आमदार नितेश राणे यांनी काल माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्याबाबत काही व्यक्तित्व केली की त्यांना आमंत्रण नसताना ते महोत्सवाच्या सारख्या कार्यक्रमात येतात, आपल्या कामाची यादी वाचून दाखवतात, वगैरे वगैरे वगैरे. विदूषक असा सुद्धा शब्द वापरला. खरं तर पाहता जेव्हा अशा प्रकारचे वक्तव्य करायची त्यांची पातळी असते, ती कामाची यादी वाचायची जी पद्धत असते, ती कामाची पद्धत अशा ठिकाणी जनजागृतीचाच एक तो विषय असतो. परंतु ती काय कामं आहेत, काय वाचली, त्याच्यावर टीका करण्यापूर्वी ती कुठली कामं होती ती तरी त्यांनी उल्लेख करायला पाहिजे होते की त्यांना खोटी वाटली, खरं वाटली, काय असेल ते त्यांनी सांगायला पाहिजे होतं. परंतु तसं न करता केवळ विरोध, केवळ टीका करायची. खरं तर आता हे घराणं म्हणजे शंकराचार्यापेक्षा मोठं घराणं आहे. ते शंकराचार्यांवर पण टीका करतात, त्यांना सुद्धा अक्कल नाही अशा वार्ता ते करू शकतात. तर ह्यांच्या बाबतीत आता काय बोलावं? लोकांनी, वैभववाडीकरांनी खास करून त्यांना पुढच्या सभेत बोलून आपल्या दर्जा जो आहे रोटरी क्लब सारखा, ती पोल्ट्री क्लब नव्हता, ती पोल्ट्री नव्हती किंवा पोल्ट्री क्लबचा कार्यक्रम नव्हता, रोटरी क्लबचा कार्यक्रम होता. अशा ठिकाणी जो दर्जाहीन वक्तृत्व त्यांनी केलं त्याचा आम्ही कडक शब्दात निषेध करतो. आणि पुन्हा एकदा वैभववाडीकरांना मी सांगू इच्छितो की अशा पद्धतीने जर आपल्या वैभववाडीचं महोत्सवाचं नाव अशा लोकप्रतिनिधींचा तर्फे खालच्या पातळीवर आणलं जात असेल तर नक्कीच आगामी येणाऱ्या निवडणुकीत या अशा आमदारांना ठेवायचे की नाही ठेवायचे याच्याबद्दल नक्कीच आपण विचार केला पाहिजे, एवढंच सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.